माझी आज सुट्टी असते तरी पण आले मी. त्याच होतं तुमचं. मंगळवारची नाही ना येत मी. बाई बरीच वल्ली इतकी. मग धुतली निकड झाली तू परत कावची मागच्या बाजूला पोरगीला कावली काय तेल धुतली राहतं ना नाही. त्याला, तेल राहतं ना. तेल लावलंच नाही मी त्यांना सकाळी कैचीला पण हे- 2 लावली 2 वाजता नाच केस माहित आहे यो कट करू का? चांगलं दिसलं का दिसत होती पण यो कटला 150 आहे सरळला 100 आहे तुमच्या मला. तुला कसं चांगला दिसतं ते यो कट चांगलं दिसतं की खरं आहे कसं. मी काय जरा वाढत नाही यो कट fix. वर खाली वरचीच केस बारीक आहे म्हणून म्हणलं शेंड खालचं हे करायचं शेंगच कापू का? हा एकसारखं कापायचं पुरी कसं कधी एकसारखे होत नाही. खायला आधी होय? दुकानात त्याने पुडा घेतला मोठा बिस्किटचा मामा दे असेच मागे घेतला त्याच्याकडे पुढा आणि दुसरा घेतला परत त्याने म्हटलं असू द्यावं पोरगी मागते आम्ही तरी कुठे बारशेला आलो होतो एवढं तुझे आहे ना बघ की एकसारखी आली पाहिजे एकसारखी नाही पण म्हणून तर म्हणलं यू कट करते. ती काय ही लय बारीक ती लय मोठी बॉब कट होईल एकसारखं करायचं म्हणलं तर. एवढा कशाला मग म्हणून म्हणलं यूचा सेप देते म्हणजे लय बारीक पण होणार नाही पण चांगलं दिसेल. गव्हाळ्या बी